हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी क्रिस्प अँड क्रीमी चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे। आज आपण बनवणार आहोत ऑनियन रिंग्स। चला तर मग पाहूयात रेसिपी। ऑनियन रिंग्स बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात। एक मध्यम साईजचा गोल चिरलेला कांदा, ब्रेड क्रम्स, मैदा, मीठ, काळी मिरची पावडर आणि तांदळाचे पीठ। एका बाउलमध्ये मैदा, तांदळाचे पीठ, मीठ आणि काळी मिरपूड घालून मिक्स करून घेऊयात। यामध्ये थोडं पाणी घालून व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचे। पाणी हे थोडं करूनच घालायचं, एकदम घालायचं नाही। यामध्ये मी आता मिक्स हर्ब्स टाकतेय। हे एकदम ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल। आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे। आपण आता रिंग्स तयार करून घेऊयात। यासाठी आपण गोल चिरून घेतलेला कांदा होता तो घ्यायचा आहे। एक रिंग घ्यायची आहे, ती बॅटर मध्ये डीप करून घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित ब्रेड क्रम्स मध्ये रोल करून घ्यायची आहे। याच पद्धतीने आपण बाकीच्याही रिंग्स तयार करून घेऊयात। आपल्या ह्या रिंग्स आता सगळ्या तयार झालेल्या आहेत। ह्या तुम्ही 1 महिन्यापर्यंत फ्रीज मध्ये स्टोअर करून ठेवू शकता। तुम्हाला हवे असतील तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता। आता आपण हे मस्त मध्यम आचेवर गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे। मोठ्या गॅसवर तळायचे नाहीयेत। याच पद्धतीने आपण सगळ्या रिंग्स तळून घेऊयात। आपल्या रिंग्स तयार झालेल्या आहेत। तुम्ही ह्या कधीही झटपट तयार करून खाऊ शकता। अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहेत। जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका। माझ्या बाकीच्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा।